आणि काजलला मिठाई खूप आवडते. खाऊन दाखव. मिठाई कशी खायची असते दाखव. हा आलूचा फतफदा. नमस्ते. आज आत्या आहे ना तिच्या पद्धतीने आणि गावच्या पद्धतीने आळू बनवून दाखवते. आणि ते आळू कसं बनवते ते बघा. ते पहिलं साहित्य बघा तिचं. चालेल. आज आमच्या आई पण आलेले आहेत बघा. हा आई एकटे आळू खायला. आई एकटेच आलेले आहेत आता. आई एकटे येणार का? काजल आली आहे. चला हे काय काय साहित्य एवढं आळू आहे. भरपूर सारा आळू आहे. ते गावावरून आणलेला आहे म्हणून भरपूर आहे. हा त्यासाठी तू कांदे किती घेतले? कांदे 3 घेतले. ते टाकताना दाखव आता. तिकडे पाणी टाकलेलं आहे. पाणी 1 तांब्या. मग त्याच्यामध्ये आलू. आता एवढा दिसायला एवढा आहे आणि ते शिजल्यानंतर केवढा वेळ लागेल? कमी होणार ना ते. आई तुम्हाला आवडते आलूची भाजी? हो मस्त. आलू वडी जास्त आवडते का आलूची भाजी जास्त आवडते? आळूवडी. वडी. आळू वडी पण केलेली आहे आपण. आलू वडी कुठे केलेली आहे ती? फ्रीज मध्ये. दाखव आलू वडी. त्याच्यामध्ये मी कांदे 3 घेतले. सर्व डायरेक्ट कुकर मध्ये टाकायचं का? सर्व डायरेक्ट. 1 वाटी खोबरं. 1 वाटी म्हणजे अर्धा नारळ. अर्धा नारळ. हा आणि ओला खोबरं ना? ओलं खोबरं. आणि या जागी आपण सुका खोबरा घेऊ शकतो? नाही सुकं खोबरं असं शिजणार नाही त्याच्यामध्ये. हा आपने मांगा और आपके सामने खाली हाजिर घे है. कुकर. त्याच्यामध्ये हे मी कोकम टाकते. हो हे नाही टाकलं तर मम्मी काय होणार सांग? घशाला खाज येते. हा त्याच्यामध्ये मग शेंगदाणे. शेंगदाणे किती त्याच्यामध्ये टाकतात? शेंगदाणे टाकते 1 वाटी. 1 वाटी. काजल प्रकट झालेले आहेत. 2 चमचे मसाला. तिखट मसाला. तिखट मसाला 2 चमचा. आणि गरम मसाला 1 चमचा. ओके. हळद अर्धा चमचा. हळद अर्धा चमचा. ती बोलत नाही ना. पण रेसिपी सोपी आहे जर बघितली तर. काजल बघितली रे काय काय केलं? सगळं एकत्र शिजवायचं. ह्याला 4-5 शिट्या होतील. ते गरगरीत शिजून जाईल नंतर. हा कुठे जाईल? बदलापूरला जाईल. हे तळायला घे ना. नाही ते नंतर. नंतर हा. काय होता जेवणाच्या ताटात मम्मी? खूप सारा होता बघ. आज काय काय होतं संपल्यावर दाखवतोय. हॉल मध्ये पण त्यांनी संपल्यावर आला. नाही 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 ते आम्हाला फोटोशूट मध्ये आम्हाला बिझी करून ठेवलं होतं ना काजल. काजल तर पोट भरलं. कोकमाची कढी. हा कोकमाची कढी आळूवडी. थांब काजलला विचारायला लक्षात आहे का? हा काय काय होतं सांग जेवणाच्या ताटात आज? माझ्या ताटात नाही बघायचं. सांग एक सांग. मटकीची भाजी. बरोबर. शिमला मिरचीची भाजी. चुकीचं. बरोबर. मटकीची भाजी नाही, मुगाची भाजी. हा तेच ठीक आहे. मुगची भाजी. नाही, मटकी वेगळी. हा मुगाची भाजी. शिमला मिरचीची भाजी. आणि ताक होतं. भात, चपाती, कोशिंबीर, लोणचं, आळूवडी. ताक कुठे होतं? कढी. कढी. राईट. हा कढी. कोकमाची कढी. कोकमाची कढी म्हणजे हा कोकमाची. कोकमा असतात ना त्याची कढी. सोलकढी कशी हा तशी. आणि ते म्हणजे ताकाची नव्हती. नाही नाही मग मला वाटलं ताकाची आहे. ताकाची पण असते कोकमाची पण असते वेगवेगळे पण गड्या असतात. मग येल्लो कलर कसं झाला? हळद टाकली. हळद टाकली. खोबरं वाटायचं. खोबरं लसूण कोथिंबीर. सर्व शिकायचं मॅडम तुला हे सर्व है ना मम्मी? भाजी येऊन आला. या वा छान. तर इथे आपले किती सीट्या झाल्यात? 5-6 शिट्या झाले. आता 5-6 सीट्यानंतर बघा आत्या सर्व बाहेर काढते ना. म्हणजे आपल्याला आता जेवढं पाहिजे आहे ना तेवढंच ती करते आहे. सर्व नाही करत आहे. पण ती बाकीचं ठेवून द्यायचं परत म्हणजे शिळं राहायला नको बनवून. बरोबर आहे. हा आणि 5-6 सीटी होईपर्यंत आम्ही कुठे गेलो होतो सांग काजल आणि मी? मार्केटमध्ये भाजी आणायला. भाजी आणि काय काय फळं आणलेलं आणली, भाजी आणली. मग पण मम्मीने नाही बघितली ना ती? नाही. बघतेच मला मम्मी. बघायची आहे काय काय आणले. आता इकडे प्रोसेस करूया का पहिलं ते करूया? पहिलं ते करूया. काय इकडे आता करूया? गॅस पेटवला ते तेच करूया. हा हे करूया. आणि आज परत मार्केटमध्ये कोण भेटलं होतं काय? एक सबस्क्रायबर भेटलेले. भेटलेले का? हा परत फोटो काढला. हा हो. मज्जा आहे तुमची. पण मी आज कॅमेऱ्यात नाही नेलेला म्हणून ते काढतच नाही आलं मला. हा. मी नाही बोलणार तू बोल. का ते का टाकला ते?
त्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार, हा राई टाकली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी लसूण टाकणार, नंतर ते मी फोडणीला देणार. अरे वा लसूण चेचून घेतले ना. मी तर विचार करतो आत्ते ओरडत कशी असेल. ती ओरडतच नाही, नाही ओरडत. अरे वा हे बघा ही पण सासू काजल, ही पण तुझी सासू. 2 सासू किती सासू आहेत तुला? भरपूर सासू आहेत, तरे तऱ्हेचे सासू आहेत. मावशी सासू आहे, आते सासू आहे. थोडा त्याच्यात हिंग टाकणार आहे. ओके तर आत्याला क्वेश्चन विचार. आत्ते तुम्हाला असं जेवणामध्ये किंवा खाण्यामध्ये काय आवडतं असं खायला? सर्व सर्व. आणि असं काय नाही आवडत? नाही सगळ्यांनी. हे बघा ह्यांना दुधी नाही आवडत, भोपळा नाही आवडत, शिमला मिरची पण कमी खाते. असं तुला काय नाही आवडत? मला असे हेच भाज्या खायला सांगितले. खायला सांगितलेले. अच्छा दुधी खायला सांगितलंय. कारलं, हे, मटकी, मूग हे सर्व आणि तेच नेमके वस्तू ही खात नाही. नाही पण इकडे खाते सर्व. खाते ती, खाते. खाते. सर्व आता खाते. त्याच्यामध्ये मी याच्यात फोडणी घेते. ओके अरे वा फोडणी बघा कशी नाचते. दूर बघा स्मोकी काय बोलली? मोकी. स्मोकी स्मोकी सोनू सोनूला काढलेला आहे. सोनूला काढलाय, तिथून चमचा काढायला लागेल. ती सुकी बनवणार काय पातळ? मला कशी पाहिजे? पातळ पाहिजे, सुकी पप्पूला विचार. पप्पू कशी तुला तुम्ही सुकी जशी बनवाल पाहिजे, तशी आम्ही खाणार. पातळ? म्हणजे ही एक पद्धत वेगळी आहे ना. हो. तिने आळू मध्ये आहे ना सर्व कांदा, खोबरं आणि मसाले सर्व टाकून तिने शिट्या काढले. बरोबर. आपण मसाले कसे वेगळे टाकतो ना हम्म, नंतर. हम्म. आता टाकतो फोडणी दिल्याच्या नंतर. बरोबर. आता ह्याला काय करायचंय? आता काय नाही, आता त्याला आता ते चांगलं शिजायला द्यायचं. मीठ टाकलंय आता. कळालं की झालं ना. हा, झालं. हा चल आपण आम्ही दोघांनी मार्केटमधून काय आणलं काय बघितलं आणलंय बघूया. चल चला. ते पण सुनेन तुम्ही काय आणलंय बघूया. हा साखरपुड्यानंतर पहिली शॉपिंग हा. भाजी आणि ह्याची सर्व. भाजी आणि ह्याची सर्व. मग माणसं विचारतील काका कुठे आहेत आणि आई कुठे आहेत, तर मम्मी आहेत ना, बसले. काका काय करतात? काय करताय? न्यूजपेपर. हा काय? हे बघा आमचे काका इकडे आरामात एकदम शांत बसलेलं असं जप करतात. काजल विचार काय करतात त्या काकांना? काय करताय? कॉमिक आहेत काय? न्यूजवर काय? अच्छा ते वाचत राहतात काय ना काय त्यांना हॅबिट आहे वाचायची. वाचायची. आणि बाहेर आपल्या आईला विचार काय करतात? काय करते? आता बघूया आपण काय काय आणलेलं आहे, कारण आम्ही दोघांनी घेतलं आहे पण मम्मीने नाही बघितलं. पनीर, अर्धा किलो पनीर, किवी, किवी, हे सर्व फ्रूट्स. काढ काजल फटाफट काय काय आणलं दाखव. मशरूम. मशरूम. केळी मशरूम खाता? 2 पाकिट आणले ना. यू लाईक मशरूम? तुम्हाला मशरूम आवडतं? म्हणून 2 पॅकेट आहेत. केळी आणली 1 डझन का केळी कोणाला आणली? सगळ्यांसाठी. तुला आवडतात ना? सगळ्यांसाठी आणली. मेथीची भाजी. मेथीची भाजी, स्वीट पोटॅटो. उचलत नाही. उचलत नाही. हे का आणलं काजल? वॉटरमेलन. काकडी. मराठीत काय बोलतात? कलिंगड. कलिंगड. तुमच्यात काय बोलतात ते ह्याला? ह्याला काय बोलतो गावी? कलिंगड बोलतात. कलिंगड बोलतात. झालं एवढं? बिचारा काजलचे हात दुखायला लागले म्हणून मी रिक्षाने आलो. हा काय? मग एवढं घेणार तर हात दुखणारच ना. आणि ते घेता घेता मग ही 20 रुपयाची एक्स्ट्रा पिशवी घेतली आम्ही. ही सर्वात म्हणजे स्वीट डिश. गोड स्वीट. करेला. गोड कारलं. गोड. गोड कारला. तुम्ही बनवलं की गोड होणार ते? बरोबर. कारल्याची रेसिपी असते ना, 1 किलो आणलं 1 किलो. हो बरोबर. अंड्यात कारली. मम्मी आता एवढं सर्व बघून आता किती दिवस जातील? 3 दिवस जातील ना? 3 दिवस काय 4-5 दिवस जातील. कोथिंबीर आणली. 10 रुपयाची कोथिंबीर बघा. कोथिंबीर छान आहे ना. आता काजललाच विचारा, एका जागी का कोथिंबीर कशी होती काजल? 10 रुपयाची एकदम सुकलेली होती ना. म्हणजे भाजी कशी घ्यायची ते पण माहिती पाहिजे आणि कुठे घ्यायची ते पण माहिती पाहिजे आपल्याला, है ना? एकाच ठिकाणी नाही जायचं. आम्ही तिथे बघत बघत जायला पाहिजे. बरोबर पूर्ण मार्केट चालत गेलो जाताना.
आणि मग येताना रिक्षाने पण जाताना सर्व बघितलं कुठे काय फ्रेश आहे ते. आणि मग घेतलं. हम्म. कोबी घेतला एक गड्डा. काय घेतला? कोबीचा एक गड्डा. गड्डा. आणि लिंबू कशाला पाहिजे होते आपल्याला? लिंबू सरबत. बोलले मला रात्री लिंबू सरबत पियायचं बोलते. आणि हे कशासाठी घेतलं काजल आपण? कॉर्न. आपण सँडविच बनवणार आहे कॉर्नचं मम्मी व्हाईट सॉसमध्ये. व्हाईट सॉस मध्ये मस्त लागतं माहिती आहे ना ते. ह्यांना सर्वांना खायला देऊया. आत्याने पण नाही, आत्याने पण खाल्लं नाही ना म्हणून देऊया त्यांना खायला. आणि ऑरेंजेस. काजललाच विचारूया. काजल कसं वाटलं विक्रोलीमध्ये शॉपिंग करून? मस्त वाटलं. मार्केट छान आहे ना. खूप मोठं मार्केट. तू एकटी करू शकते? आता याच्यामध्ये ते रताळे आहे. कमी सामान घ्यायचं तर करू शकते. जास्त एवढं सगळं घ्यायचं तर लागतील. रताळू. हे पण आणि हे माणसं विचारते ते हे केवढं आहे? बघा. हे का आणलंय सांग तुला आणि तुमच्या तिघांसाठी आणलंय स्पेशल. मला तर आवडतं. तुम्हाला आवडतं रताळू? आवडतं. आता तुम्ही खाता? खाल्ल्यानंतर मग भूक लागत नाही लवकर. आता बघा भाजी तर आपण आणलेली आहे पण आम्ही प्लॅनिंग कसं करतो तुम्हाला दाखवतो. आता इथे बघा कॉर्न आहेत. कॉर्नचे आम्ही सँडविच बनवणार आहे व्हाईट सॉसमध्ये उद्या सकाळी. आणि सकाळी अजून तू काय बनवणार आहेस? डोसे बनवणार आहे. हां ते झालं एक. फ्रूट्स हे बघा ऑरेंजेस आणि किवी आणले आहेत उद्याच खायला, सर्वांसाठी खायला म्हणजे नाश्त्याच्या नंतर. आणि हे बघा मशरूम आणले आहेत दुपारच्या भाजीमध्ये. ठीक आहे. अजून काय इकडे राहिलं? पनीर आत्ता बनवायला आणलं आहे. पनीर आत्ता आणि थोडं उद्या. आणि इकडे काय राहिलं? लिंबू तिला आता रात्री खायचे होते. लिंबू सरबत. लिंबूचा ज्यूस रात्रीचा चांगला असतो. हां इकडे जेवल्यानंतर. हे कशासाठी आणलं? हे काकडी कशासाठी? सॅलडसाठी आहे ना. हे आणलंय चटणीसाठी. चटणी उद्या पूर्ण बनवून ठेव. कोथिंबीर मेथीची भाजी आणि मेथीची भाजी झालं. आणि आपल्या ज्यूससाठी उद्या आणि कारल्याची भाजी. हां तुला वाटत असेल हे मला सांगू 1-2 दिवसातच संपेल सर्व. हां मग करायला पाहिजे फक्त. हां हे हेल्दी आहे सर्व. असं आणायचं आणि खायचं कोबी माणसाने. वगैरे राहील. कोबी खराब राहील. नाही होत ना. कोबीची तो भाजी कशी खातो. एक्स्ट्रा कधी वाटते ना रात्री भाजी कोबी नसते राहील, बनवायला. रताळे राहतील. हां पण बाकी सर्व संपणार हे. एका दिवसात एवढा खायला आता कसं सवय झाली ना, ते अंदाज घेतात. रुमाल द्या ना. मम्मी बाय मम्मी वावरते बघ कशी घरी. मग तिचंच घर आहे तर वावरणार ना. ती कशाला मागते ते काय विचार? कशाला मागते तू? सांगितलं भांडी पुसायला. हां रुमाल दुसरा रुमाल हवा. आणि तोपर्यंत इकडे बघा आईस्क्रीम आणलेली. आईस्क्रीम जेवायच्या अगोदर आम्ही गोड खातो. आणि इकडे मिठाई आहे बघा. है ना मम्मी? ये इकडे ये. मला एक मिठाई द्या ना, बाकीच्यांना आईस्क्रीम दे. कारण मी ना आईस्क्रीम खातो. आत्ते आईस्क्रीम खाईल आणि आई आईस्क्रीम खाईल. तू पण नाही? मी आईस्क्रीम खायचं. मी नाही आईस्क्रीम खात नाही. मिठाई मिठाई खाते थोडीशी. हे पुसायला घेतलंस का? अरे वा. तुम्ही जेवायच्या नंतर मागत होता ना गोड. मी जेवायच्या अगोदर का देतोय? काय रिझन आहे? हा मम्मी हा गोड खायचं असेल तर जेवायच्या आधी खायचं. बरोबर आहे. कारण ते सर्व एनर्जीमध्ये जातं हा. आणि त्याचा काही दुष्परिणाम होत नाही आपल्याला. मग जेवल्याच्या नंतर शुगर इंटेक केलं ना डायजेशनमध्ये प्रॉब्लेम होतो. हे साखरपुड्यामध्ये मिठाई दिली होती तीच ना? हा तीच आहे. 4 पीस घे. 4 पीस कोणाकोणाला सांग मम्मी? मला, तुला, काजलला आणि एक कोणाला? काकाला. काकाला. आणि बाकी 2 जण आईस्क्रीम वाले आहेत. प्रसाद जेवायच्या अगोदरचा प्रसाद. प्रसाद. आत्या आता गावचे व्हिडिओ बघते, गावातले व्हिडिओ बघतील तर आत्या बघा काय करते. आईस्क्रीम खाते. आणि इथे आम्ही मिठाई खातो. काजलसाठी एक माझ्यासाठी. कैसा आहे आईस्क्रीम? मस्त मस्त एकदम स्वीट. हे बघा इथे मस्त इथे झोपल्यावर बघा. मस्त बापरे. पुरा सोफा बेड पुरा. एकदम माणसं हल्ली झोपते ना मस्त. चल आता हे खाऊन मग आपण जेवूया ना. हो. आज जेवायला काय खास बनवलंय? आत्याने बनवला ना आलूचा फतफदा. आई मस्त बोलतो. काय बनवलंय हो? बोला बोला. आलूचा फतफदा. आईस्क्रीम यायचा बाहेर. हे मम्मी माणसं म्हणतात ना नशिबात असेल तर त्याचंच असतं, नशिबावर असतं ना.
आता आम्ही इकडे ब्लॉग करतो आणि बरोबर हा बघा, ह्याला तुम्ही ओळखत असाल. ह्याला ओळखता काय? तू राइट टाइम पे है, राइट टाइम पे. यही तो चाहिए था मेरे को बस. तुझे याद कर रहे ब्लॉग्स में. हाँ हाँ. कैसा लग रहा है मिठाई? इसमें तो बहुत अच्छा लग रहा है. बस एक ही है ये देख. उनको पता है रेसिपी बनती तो आते रहा. अभी आहे काम से काजल इकडे. आता तुला दहीहंडी बघायची, दहीहंडी साईतली दहीहंडी बघायची. हे दाखवा, दहीहंडी दाखवा. कसं वाटतंय? हे पडू नका. झालं झालं झालं. कुठे काय खाते? हां. आणि काजलला मिठाई खूप आवडते. खाऊन दाखव. मिठाई कशी खायची असे दाखव. गोड खायला एक नंबर आहे. हा, गोड खायला एक नंबर आहे. डान्सून करते. आता संपला आईस्क्रीम. चला जाऊया आता. आता काय वाटतंय? भात आणि बहुत कम देना, इतना सही देना. क्यों? हे बाई थोडंसंच दे. का? बस का पण मला मेंटेन करायचं आहे काय? पोट. दुपार एवढा खाल्ला नाही, ते आल्यावर पोटाकडे नाही बघायचं, मग पुढे बघायचं, खात जायचं कॅमेराकडे. चांगला खायचं एकदा पोट भरून. हा काजल बरोबर ना? काजल बघ कम्फर्टेबल एकदम. हो हा. हो तू काय दाखवत होतीस? हे मला सकाळी नाश्ता बनवायचा आहे ना, ते मी जरा ना तांदूळ मला 4 तास भिजत ठेवायचे. ओके. म्हणून म्हटलं त्यांच्या गडबडीमध्ये हे माझं होऊन जाईल. बरोबर आहे. हा, हे 1 कप तांदूळ घेतले. हे तांदूळ आपण कोणते पण घ्यायचे, बासमती सोडून. चालेल. 1 कप घेतले आणि आपल्याला 2 चमचे आहे ना, मोठे 2 चमचे. आता आपले चहाचे चमचे असतील ना 3 घ्यायचे, नाही तर 2च घ्यायचे. हे उडदाची डाळ घेतली. ओके. हे आता तांदूळ आहेत ना, स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून आहे ना, पाणी भरून झाकून ठेवायचं आहे. आता तुला गडबडीमध्ये मी पहिलं सांगून ठेवते. हे स्वच्छ धुवून आपल्याला 4 तास भिजत ठेवायचे आहे. हे आपल्या उद्याचा नाश्ता ना? उद्या सकाळचा नाश्ता आता केला ना तर झोपेपर्यंत 4 तास होतील. बरोबर आहे. हा, आता मी धुवून घेते चांगली. काय हो आई, केवढं कमी घेतलं जेवायला? काय एवढं? बघ मला झोप यायला लागली ताटच बघून. कितीचं धुवून घ्यायचे आपल्याला हे? हे चांगले स्वच्छ धुवायचे, चांगलं पाणी येईल तोपर्यंत. ओके. पाणी आपल्याकडे किती फास्ट आहे बघ. हे पण आपलं चालू पाणी आहे. पाणी बद्दल जर पाणी आहे ना जास्त वेस्ट नाही घालवायचं. हो तेच सांगायचं आहे. पाणी जपून वापरा. जपून वापरा, कारण आपल्याला माहिती पडलंय गावाला पाण्याचे कसे पाणीचे लय हाल होतात. खूप म्हणजे गावाला आम्ही खूप त्रास काढले आणि पाण्याचा. पाणी नसलं की आमची रेसिपी पण नाही बनत आणि काहीच होत नाही. काहीच होत नाही. हो. आता हे झाकून ठेवते 4 तासासाठी. ओके. फॉर यू. लाईट पेटवूया जरा. लाईट लावूया. आज माझा पहिला आला ताट. चल जेवायला घे. आम्ही जेवायला घे. ते वाढायचं चाललंय. हे आईचं आहे ना ते? आईचं आहे. आई भाजी बिजी नाही घेतली. उपवास. बाई जेवायला घ्या. बाई घ्या. जेवा चला पटकन. हे तुझं आहे काजल, तुझं आहे ना? बाहेर 3. दिलची सेवा चालू इकडे. पिणार. चला ते आता ते पियल ठेवा खाली. एवढं झोपते तिकडेपर्यंत पाणी. चला आता तुम्ही जेवायला घ्या. बघा थंड झालं. या बसा. काजल इकडे पावभाजी बनवून देते मला. पाव गरम होतं ते मस्का मारके. आपली भाजी पण झाली बघा. भाई काय पाहिजे? भाई ते विचारता तुम्ही असे एकटे का बसता? आमचे भाई पुलाव भरून खातात सर्व. दिलू बाद झालं. ते आता ती आहे जरा.
चला बाद झाला काजल चल घेऊन जाऊ का थांबा ना हे टाकू काय हे बघा काय काय जेवायला या सर्वांनी जेवायला आम्ही असं बसतो मग लास्टला असं राहिलं की सर्व खाऊन टाकायचं ना मम्मी हे बघा हे सर्व हे राहायची शेवटला कोण राहील त्याने सगळं ते घ्यायचं काढून. नाही शेवटलं नाही तर तुम्ही पण घ्यायचं आत्याला ती भाजी आत्याच्या ताटात बघ भाजी संपली आहे हाय भाजी आते ते आईची पण संपली अरे वा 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 द्यायला लागेल आता परत भाजी नाही नाही नको बस काय पावडर कशाला पावडर व्हिडिओ एंड करताना पण पावडर पाहिजे इकडे मग जरा चांगलं दिसतं. व्हिडिओ एंड कसे करतात नका आते नका झाला व्हिडिओ संपला आता कसा व्हिडिओ एंड करतात काजल काजल तू बोल. बोला ना आज नाही, नाही, त्या नंतर बोलणार आहे शेवटचं बोलणार आहे. व्हिडिओ एंड बद्दल मजा येते ना कसं व्हिडिओ एंड काय काय बोलतात आते आतेला नाही माहितीये बघूया माहितीये का काय बोलतात. माझ्या पाठी बोला हा. तू बोल लाईक करा बोला तुम्ही लाईक करा शेअर करा शेअर करा सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा कमेंट करा कमेंट करा आणि घंटी वाजवा आणि घंटी वाजवा. अरे वा ताली द्या बरोबर बोलला अरे वा बाय मस्त बोलले बाय.